नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण अंबरनाथ बदलापूर रोडला आहोत आणि आज आपण आलेलो आहोत यशवंत धाब्याला भेट द्यायला. यशवंत धाब्याची स्पेशालिटी आहे मटन, मुंडी, पाया, वजडी, भेजा. ते हे सर्व प्रकार आज आपण टेस्ट करणार आहोत. बघूया तर याची टेस्ट कशी येते. हे बघा, यशवंत धाबा, खास आगरी पद्धतीचं जेवण मिळेल. फॅमिली सेक्शन अवेलेबल आहे. मोबाईल नंबर दिलेले आहेत, ते पण बघून घेऊया. बघा असं. आता आपण आतमध्ये त्याचं बघूया लुक कसं आहे ते. आता आपण आतमध्ये लुक बघूया त्याचं. हे स्टार्ट आहे. ही राईट हँड साईडला फॅमिली सेक्शन आहे. समोरच्या बाजूला त्यांचं किचन आहे. हा सगळा मधला जो पार्किंगचा एरिया आहे. चांगला स्पेस आहे पार्किंगला. समोर त्यांनी रूम्स बनवलेले आहेत, मतलब प्रायव्हेट 1, 2, 3, 4, 5 रूम तर दिसतात आहे तिथे. आणि पुढच्या साईडला पण एक लोकल सेक्शन आहे, म्हणजे तिथे सगळे बसू शकतात असं. आता आपण किचनमध्ये बघूया. हे हॉटेलचे मालक आहेत. नमस्कार, आपलं नाव सांगा. माझं नाव पवन कराळे. पवन कराळे. तुमच्या हॉटेलला आम्ही भेट दिलेली आहे धाब्याला. तर बेस्ट अँड बेस्ट जेवण काय द्याल तुम्ही आम्हाला? आपल्याकडचं स्पेशल आगरी पद्धतीचं जेवण असतं. आग्रा पद्धतीचं जेवण. माझ्याकडे मुंडी, डाळ मुंडी. वजडी, कोळंबी, बोंबील, मांदेली, बांगडा, नदी मच्छी, गावठी कोंबडा, मटन मटन, ही तुमची चिकन, स्पेशालिटी आहे. स्पेशालिटी. आणि प्युअर आगरी पद्धतीचं जेवण. पूर्ण आगरी पद्धतीचं जेवण, एकदम प्युअर. चला, थँक्यू. बघूया आपली टेस्ट कशी आहे ती. स्टार्टलाच लिहिलेले कस्टमर सॅटिस्फॅक्शन इज अवर मोटो. तर सुस्वागतम. आता आपण किचनच्या बाजूला वळतोय. हे बघा, असा काउंटर आहे आणि त्याच्यानंतर हे आतमधल्या बाजूला किचनमध्ये जे आम्ही ऑर्डर दिलं आहे त्याचं काम चालू आहे. आपण बघूया ते कसं बनतं ते. हे बघा, किचनमध्ये पहिलं तर आम्ही दिलेली वजडीची ऑर्डर चालू आहे, जी प्रॉपर आगरी पद्धतीने जाते. त्याच्यानंतर इथे भेजा बनतोय बघा. आणि नंतर तिकडे त्या साईडला ऑर्डर चालू आहे की आम्ही जी प्रॉन्सची ऑर्डर दिलेली आहे ते बघा, ते प्रॉन्स बनतात. तर बघूया आपण आपल्याला टेस्ट कशी लागते त्याची. हे बघा, त्यांनी आगरी पद्धतीचं मटन आहे ना, ते रेडी ठेवलेलं आहे. 4 ते 5 किलो. हे बघा, 4 ते 5 किलो दररोज बनवलं जातं ते बोलतात आहे. तर जबरदस्त. बघा, बघूया आता आपण त्याची टेस्ट कशी आहे. प्लस त्यांनी हे बघा, इथे नदीची मच्छी आहे, नदी मच्छी, ती पण अशा प्रकारे त्यांनी रेडी ठेवलेली आहे. त्याची एका प्लेटची प्राईस काय आहे? 200. 200 रुपये. तर 200 रुपयाची प्राईस आहे. एक 5 पीस देतो. ओके, त्यामध्ये 5 पीस येतात. आणि वजडीची प्राईस किती आहे? 200, भेजा 220 आणि प्रॉन्स आणि कोळंबी 300. कोलंबी 300 रुपयाला. आपण ही बघा, पहिली वजडी रेडी झालेली आहे. दुसरा हा बघा, भेजा रेडी झालेला आहे. बोंबील आहे. बघा, एक हे बोंबील त्याला सांगितलं, रवा लावून फ्राय करून देणार तुम्हाला. रवा फ्राय होणार. आणि आता प्रॉन्स रेडी झालेले आहेत ना. हे सलाड तुम्ही प्रॉन्ससाठी बनवताय? कचुंबर बनवतात ते प्रॉन्ससाठी. हे प्रॉन्स आहे. हे बघा, कोळंबी. कोळंबीच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला पीस दाखवतो. बघा, कोळंबी तवा आहे. 10 ते 12 पीस आहेत त्याच्यामध्ये. जबरदस्त. आता टेस्ट करून बघूया. बोंबील आपण डीप फ्राय करतोय.
तवा डीप फ्राय आहे. किती पीस सोडता एका ह्याच्यामध्ये? 9 पीस. बघा बोंबलाचं 9 पीस आहेत. तर 2 मिनिटामध्ये होईल ना? डीप फ्राय आहे. तर आपले बोंबील रेडी झालेले आहेत. नऊ पीस येतात. बोंबील 200 रुपये प्लेट आहे ना? 200 रुपये प्लेट आहे बोंबील. त्यात आपण कुरकुरीत एकदम आणि हिरवी चटणी दिलेली आहे सोबत. तर फर्स्ट आपण ही बघा वजडी टेस्ट करणार आहोत. ती इकडची वजडी कशी आहे ती. हे बघा आगरी पद्धतीची आहे. चवीला भारी आहे खरंच. आगरी पद्धत आहे. मस्त लागली बाकी. सेकंड आहे बघा आपण प्रॉन्स खाणार आहे. आपण प्रॉन्स टेस्ट करू. तुम्हाला दाखवतो म्हणजे असे असे दिसतील प्रॉन्स. टेस्ट करते. प्रॉन्सची टेस्ट पण चांगली आहे. साईज पण चांगली आहे. वांग पण मस्त आहेत. त्याच्यानंतर भेजा. रणधीर टेस्ट करेल. तो सांगेल आपल्याला भेजा कसा आहे. रणधीर आता भेजा टेस्ट करतोय. रणधीर सांग भेजा कसा आहे तो. मसाला तर आगरी मसाल्यामध्ये बनवलेला आहे. टेस्टमध्ये चांगला आहे. मसाला एकदम मस्त लागलाय. तिखट जास्त नाही आहे ना? तिखट पण नाही. भारी. तर आता मस्त क्रिस्पी रवा प्रॉन्स आहेत. कट कर. हे बघा रवा क्रिप्स एकदम. आपण बोंबील टेस्ट करणार आहोत. एका याच्यामध्ये 9 पीस देतात ते. आणि हे बघा असे 200 रुपयाचे 9 पीस आहेत. पुदिना चटणी आहे. टेस्ट एकदम ऑसम लागते. भारी. बघा लहू शेट इकडे आपल्याला हे मेन शेफ आहेत. लहू शेट त्यांनी जी आता आपल्यासाठी नदीची मच्छी बनवलेली आहे. ही बघा स्पेशल मुंडी आहे. ही मुंडी आपण पार्सल सांगितलेली आहे. बाकी आपण सर्व टेस्ट केलेलं आहे. फ्राय केलेली मच्छी मस्त आहे. कलर पण मस्त आलेला आहे. वजडी सॉरी मुंडी रेडी झालेली आहे. वजडीत आपण टेस्ट केली. बघा आता मुंडी आपण ही पार्सल घेतो आहे. पण आपल्या प्रेक्षकांना दिसावी त्यासाठी मी पहिले त्यांना सांगितलं की प्लेटमध्ये टाका. ते बघा अशा प्रकारे मुंडी रेडी.
ठीक आहे. हे बघा, आपण मटण लपेटा सांगितलंय. हे बघा, अशा पद्धतीने मटण आलेलं आहे. मस्त आहे, टेस्ट चांगली असेल. आपण टेस्ट करूया. किंवा त्यांनी आपल्याला सर्व केलेलं आहे. मी पण 2 पीस घेतो एक्स्ट्रा. भाकरीसोबत खायचं आपल्याला. आपण जे बाकीचे सर्व टेस्ट केले ते एकदम जबरदस्त होते, धमाल होते. आता आपण मटण खातोय. टेस्ट एकदम भारी आहे. बघा, मटणाचा पीस बघा, पूर्ण शिजलेला आहे. बघा, मटणाचा पीस चांगला शिजलेला आहे. हे बघा, पूर्ण शिजलेला आहे हा पीस. मस्त, जबरदस्त, भारी एकदम. हे बघा, 2060चं बिल झालं आहे. 260 रुपये डिस्काउंट, 1800 रुपये बिल पेड केलेलं आहे मी. हे बघा, यशवंत धाब्याचे पूर्ण आपण 3 नंबर घेतलेले आहेत आणि त्यांचा ॲड्रेस पण खाली दिलेला आहे. तर तुम्हाला ह्या ॲड्रेसवर इकडे यायचं आहे. एकदम व्यवस्थित आगरी पद्धतीचं जेवण तुम्हाला भेटेल.